नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. ಸುಮಾರು 60 ದಶಕ ಕೃಷಿ ವಲಯಾಂತ ಆಧುನಿಕ ಯಂತ್ರೋಪಕರಣ ರಸಗೊಬ್ಬರ ಹೈಬ್ರಿಡ್ ತಳಿ ಪೂರ ಉಪಯೋಗನ್ಮಿತ್ತ ಕೃಷಿ ವಲಯಾಂತ ಅಮೂಲಾಗ್ರ ಬದಲಾವಣೆ ಹಡವೆ ಸಾಧ್ಯದಾನ ಹ್ಯಾಸ ಹಸಿರು ಕ್ರಾಂತಿ म्हणतो. तसंत ಗ್ರಾಮೀಣ ಜನತೆ ಆರ್ಥಿಕ ಮಟ್ಟ ಉತ್ತಮ ಹೊವೆ ಅಟಿ ಹೈನುಗಾರಿಕೆ आणि ಡೈರಿ ವಲಯಾಂತ ಐಲ್ನ ತೀವ್ರತರ ಅಭಿವೃದ್ಧಿ दुधाते क्रांती म्हटल्यार ಕ್ಷೀರ ಕ್ರಾಂತಿಸ ಕಾರಣದಾನ. ಅಮಸ್ಪೂರ ಗೊತ್ತಸಲ್ಲ ಸಂಸ್ಥೆ ಅಮೂಲ್ आनंद मिल्क यूनियन लिमिटेड ह्या एक संस्थे दूध आणि दुधते इंगड उत्पन्नते तयारिका आणि माराಟ संस्थे विश्वदाद्यंत जनप्रिय पौलने एक नावादिक संस्थे. ह्या एक संस्थेते रुवारी डॉक्टर वर्गीस कुरियन. भारत देशते ಕ್ಷೀರ ಕ್ರಾಂತಿತೆ पितामह म्हणून नाव पावले डॉक्टर वर्गीस कुरियन ಹೆಂತೆ ಸಾಧನೆ आणि तिने समाजದಲ್ಲೇ ಕೊಡುಗೆತೆ ಗೌರವಾರ್ಥ ಹೋನೋ नवेंबर 26 पशुसंಗೋಪನೆ आणि ಹೈನುಗಾರಿಕೆ ಸಚಿವಾಲಯ ह्या एक ನ್ಯಾಷನಲ್ ಮಿಲ್ಕ್ ಡೇ म्हणून घोषणे केलं. ಭಾರತದ ಹಾಲಿನ ದಿನ 2014 ಅಂತೂ ह्या एक घोषणे केलं. सगळ्यासो राष्ट्रीय दुधाते दिवसते शुभाशय. ह्या वरीस डॉक्टर वर्गीस कुरियन ಹೆಂತೆ 101ನೇ जन्मदिनते प्रयुक्त आज क्षीरामृत प्रतिबिंब कार्यक्रमस मुख्य सोयरे होनो आमचे ಒಟ್ಟು श्री जगदीश नायक ಬೆಳ್ತಂಗಡಿ तालूಕು, श्रीमती ममता आणि श्री प्रभाकर नायक सिद्धकट्टे बंटवाळ तालूಕು हे आमचे ಒಟ್ಟು ऐलेसत. हांस नमस्कार आणि तुम्हास ह्या कार्यक्रमस मोगाते स्वागत. तुम्हास राष्ट्रीय दुधते दिवसते शुभाशय. ह्यांच्या लगी संवाद कार्यक्रम आरंभ करूयतना आधी त्यांचे एक परिचय आम्ही आता बघून घेऊया. सुरुवेते सोयरे श्री जगदीश नायक. ह्यांचे गाव मुंकाडी करिमणेयलू ಬೆಳ್ತಂಗಡಿ ತಾಲೂಕು. ह्यांचे अण्णा श्री नरसिंह नायक वृत्तींतू शिक्षक होऊन होते. अम्मा श्रीमती यशोधा नायक हिने मैसूरंसून टूल्स आणि डाई मेकिंग हेंतू डिप्लोमा केलेसत. कृषी कुटुंब विविध जाती ते फल ह्यांच्या लगी कृषी असा आणि ಹೈನುಗಾರಿಕೆ करीत असत. हे सामाजिक होनो ಗಾಂಧಿನಗರ ಹಾಲು ಉತ್ಪಾದಕರ ಸಹಕಾರಿ ಸಂಘತೆ ಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಕರಿಮಣೇಲು ಸಂದೀಪನಿ ಶಿಶು ಮಂದಿರತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ, ದೇಲಂಪುರಿ ಮಹಾದೇವ ಮಹಾಗಣಪತಿ देवलाते जीर्णोद्धार समिती हेते उपाध्यक्ष. हे देवलाते ब्रह्मकलशोत्सव समितीते प्रधान कार्यदर्शी होऊन असत. हेंते धर्मपत्नी श्रीमती भव्या नायक ह्यांस दोगनाकरा पूतो आदर्श नायक 3चे क्लास आणि लेंक आर्यन नायक LKG शिकतसा. आता दोन्हीचे सोयरी श्रीमती ममताके ಹೆಂತೆ गाव कुरिया पुत्तूರು तालूಕು. ಹೆಂತೆ अण्णा श्री आनंद नायक, अम्मा श्रीमती मालती नायक. ಹೆಂತೆ विद्याभ्यास पदवी शिक्षण जतेस डिप्लोमा इन कॉपरेटिव्ह मॅनेजमेंट कोर्स केलिसत आणि DCA कोर्स केलिसत. दक्षिण कन्नड हाಲು ಒಕ್ಕೂಟ ಪುತ್ತೂರು ಕಚೇರಿಯಂತೂ ಕ್ಯಾಂಪ್ ಆಫೀಸರ್ ಹೋನಸತ್. ಸುಮಾರು 17 ವರ್ಷಂಸುನು ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಣೆ ಕರೀತ ಐಲಸತ್. भजने आटूट स्पर्धेंतो भाग घेवते ह्यांते आसक्तीते विषय. हिनी न्याक्रांते श्री दुर्गा भजन ತಂಡ रचने करोनो ह्यास तरबेती देवनो सुमार कार्यक्रम देलेसत. ह्यांचे यजमान श्री सुनील नायक ह्यांस दोगनाकरा पूत आयुष नायक आणि लेंक आद्या नायक 1ನೇ ತರಗತಿ शिकत असत. आता अन्यकले आमचोटस्वते सोयरे श्री प्रभाकर नायक सिद्धकट्टे. ಹೆಂತೆ गाव मुगेरी सिद्धकट्टे बंटवाळ तालूक. ಹೆಂತೆ बाबा श्री उमानाथ नायक, अम्मा श्रीमती अनसूया नायक. ಹೆಂತೆ विद्याभ्यास पदवी पूर्व शिक्षण कंप्यूटर तरबेती घेतलेसत. सुमारू 6 वर्षांसून प्लामा फार्मसींतू सुरक्षता मॅनेजर होनो आणि सुमारू 6 वर्षांसून सिद्धकट्टे हाल उत्पादकर सहकारी संघात परीक्षक होनो आणि 3 वर्षांसून संघाते कार्यनिर्वहणाधिकारी होनो असत. 2020 ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ आणि ಉಡುಪಿ ಜಿಲ್ಲೆಯಂತೂ SC DCC ಬ್ಯಾಂಕ್ आणि KMF ಅನ್ಸುನು ಸಿದ್ದಕಟ್ಟೆ ಹಾಲು ಉತ್ಪಾದಕರ ಸಹಕಾರಿ ಸಂಘತೆ ಉತ್ತಮ ವಹಿವಾಟುದಾರರು ಮನು ಪ್ರಶಸ್ತಿ गावलासा. ಹೆಂತೆ ಸಂಘಾಂತ BMC म्हटल्यार बल्क मिल्क कूलर घटक स्थापने केलेसत. ಹೆಂತೆ धर्मपत्नी श्रीमती यशस्विनी नायक.
आता आम्ही ह्यांच्यालेगी इतारवे ते प्रथम प्रश्न ममता तुमच्यालेगी मी इतारीत आसा आता दुधांत नाईज होऊन खैला पुरा अंश असा म्हण दूध एक ಸಂಪೂರ್ಣ ಸಮತೋಲಿತ ಆಹಾರ ಸಾಂಗೋತು ತಂತು 8.5 SNF असा 4% फॅट असा ते दूध एक सगळे वयोमिती ते यांचो पिवतो नेकरांचं एक बेळवणिगे होऊन असून दे त्यांचे एक ब्रेन बेळवणिगे होऊन दे तेच पुरा एक चुक्कोडू तंतु प्रोटीन कॅल्शियम मिनरल्स या पुरा अंश आमचे देहाचे बेळवणिगेस कसले पुरा हवे त्या पुरा एक पौष्टिकांश येतो असं सांगतो ओके आता कार्यदर्शी हो ना प्रभाकर तुम्ही आता ಒಕ್ಕೂಟಂತ नाहीतर तुमच्या सोसायटींत एक दुधा ते होमोजनाइज्ड करतो म्हणून आम्ही ऐकलो हां दूध होमोजनाइज्ड करवते म्हटलं अर्थ काय तसं म्हटल्यार त्या ಒಕ್ಕೂಟಂತ मात्र असतं ते त्या आमच्या संघ हेन तुगायला गोत नाही त्या तसं म्हटल्यार आता आम्ही नेलं एक 10,000 लिटर त्या मिशीन भितर रोवता 10,000 लिटर त्या एक निमिषास 3,600 सुत्तू येता त्या तसं येताना आमच्या त्या दुधांत असलेला जैविक गुणमट्ट त्या इम्प्रूव्ह होताना त्या दूध घण होता घण जाल्ला दूध पॅकेट करून सेल करायला भेटा त्यांतू आम्ही करेली चहा लायक गुणमट्टाची चहा होते म्हणून असा तसंत पायसास कसला असं यूज करत असं एक उत्तम गुणमट्ट येता म्हणून त्या तसं करत तर हे अर्थ दुधांत कोब्बू अंश असता म्हणून कोब्बू अंश पुढ होऊन असता करेक्ट आता जगदीश अण्णा आता आता तुम्ही एक गांधीनगर हाल उत्पादकर सहकारी संघते स्थापक अध्यक्ष होऊन असावं ह्याच्याने आधी तुम्ही इंगड सोसायटीज दूध घालीत होतो आता तुम्हाच तुमच्यात एक वलयांत एक नव्या सोसायटी हव्या म्हणून सांगू अगत्य काय पडला नंतर आमचे ग्रामांत आमचे बरियेचे वेणूರು नंतर पिरिंजे ते 3 किलोमीटर आमचं ते 3.5 किलोमीटर जनांचं जावे गावता साधारण आमचे एक 15 जनांचं आम्ही घालीत होतो त्या टायमार 5 वर्ष नद्दी आम्ही स्टार्ट करवायच्या नद्दी तर आम्ही एक 10 जणांनी ಒಟ್ಟು ಸೇरून एक निर्धार करून आमच्या ग्रामांत हवे याच्या बदल दूध नव्या दूध घालवायचे सो नव्या होऊन हैनुगारिके करवायचे सो यांचा उपयोग होतो सांगून आम्ही एक संघ स्थापने करू एक मनस करून एक स्थापने केलं होतं ओके आता ममता आता एकलेस एक गाय घेवे म्हणून आल्यार एक चुक्कोटू गायी म्हणून आम्ही कसं सांगू होतं त्याचा मानदंड कसा चुक्कोटू गाय म्हणत आम्ही घेवे जाताना ते गाय एक मस्त मोठी असवे कमा आमचं फॅट त्याचे एक एळबू काय असा बॉडीर त्या एक चिके तरी दिसोन हवे आमस मस्त मोठी असल्यार ती गेवे नाव आम सांगतात मी गे मस्त बरीको असवे कमा गाय मग त्याचे एक आम्ही दाब बघून तंतू एक करताना ते एक दाब एकत लेवलर हवे म्हटल्यार एक लांब एक मोडको ऐसा असवे नाही कमा असले गाय आम्ही घेवे नाही कमा मी गे मस्त मोडक्यो असवे नाही कमा एक तुतावे मी गे त्याचे एक दूध येवेचे एक नारा असा त्या एक चिके मोठे असो मस्त मोठे नाही त्या एक आमस दिसोवे तंतू एक जिगजॅग शेपर एक दिसोवे त्या आमस मी गे त्याचे माई कट म्हटल्यार गायचे एक या बघताना आमस एक शायनिंगर हवे एक बघताना आमस एक कलतं एक डल त्या टाईपर एक असो नाही का मग शायनिंगर एक ती गाय आम्ही बघताना हवी कलर बसताना मी गे त्याचे रोमाव काय होऊन असो ते मस्त लांब असो नाही का मग मी गे तोंड त्याचे बघताना तसं ते दोले त्या एक आमस एक चुक्कोडार दिसोवी दोले बघताना मी गे त्याचे एक तोंडार आणि नाक असतात आणि ते एक पसे टाईप असल्यार चुक्कोड म्हणून सांगतात एक आम्ही आयके करवे जाताना तसेली गायो घेतल्यार चुक्कोड म्हणून ओके लायक अंश तुम्ही आता सांगितलं आता प्रभाकरांना तुम्ही सांगत आता गाय येते हट्टी ಬಗ್ಗೆ ಬಲ್ವತೆ म्हणताल्यार हट्टी ते भितर आणि हट्टी ते भायर खैले रीतीन आम्ही एक स्वच्छते कापाडून घ्यावा हट्टी म्हटलं बरांद आधी आमचं आता चडीतून आम्ही कृषिकेत गौरव पोसवे तेसवे होय ಕೃಷಿ ಮತ್ತು ಹೈನುಗಾರಿಕೆ म्हणून तसं त्या अवलंबित होऊन असता तसं झालं मी आधीले पुरा गोबराची हट्टी करून काट गोबरांत पोसून गोबर करीत होती आत्ता म्हटल्यार HF जर्सी प्युअर आयल्या पर्यंत त्या पुरा गोबरांत बांधता त्या रवलेंस आता उण्या जालेंस कित्याक म्हटल्यार ते आरोग्यास बारी थोरलो पेट बसतो तसं जाल्ल्यान मी आत्ता डायरेक्ट कॉन्क्रीट घालून त्याच्यावर रब्बर मॅट घालून गोरवां पोसतात ओके
तसं जाल्ल्या निमित्त आम्ही आत्ता ह्या थोरली गोरवां पोसयाची जाल्यार आमी कॉन्क्रीट घालून रब्बर मॅट घालून तो पोसवे लायक त्यास म्हटल्यार त्यास कसला चूर चेडून येदल्ला बेट्टा रोग जोर येतो तो रोग म्हटल्यार आमच्या हे शुगर आसले मनशा बरी त्यास जोर फास्ट तो कंट्रोल करवा भंग आसा तसं जाल्ल्या निमित्त आमी दल्लाक आमी क्लीन करून ठेवायची लायक हट्टी तर पर्यंत भायर वतसेंत क्लीन करूनच ठेवायची लायकी अत्यंत गोरवांचं आरोग्य होऊन असल्यावर मात्र आम्ही घातलेलं फूड असं ती गोरवां त्यास तक्का दूध देत असतात नाहीतर काय प्रॉब्लेम झाला बेटा दूध रोत उण्या होता त्या आम्हाला हे हायनुगारकांचं हे वर्कआउट होत नाही वर्कआउट होत नाही त्यांचं लॉस पडतं तसं दल्ला निमित्त आम्ही दल्लाक तर हट्टी गोरवां पुरा क्लीन करून ठेवल्यावर मात्र आम्हाला त्यांचं लाभ लायक अंश सांगितलं आता ममता आता एक गायो ते दूध काढवायचे असे एक करेक्ट एक विधान मनसा हा विधान कसं आता दूध काढायचे म्हणताना ते हट्टी आम्ही आता स्टार्टिंग हट्टी फर्स्ट क्लीन करू आम्ही हट्टीवर काढवायचं आता पुरा सिमेंटाची हट्टी तसोची पुराकडे ती हट्टी आम्ही फर्स्ट क्लीन करू सॅन पुरा काढ होय सॅन पुरा काढणू क्लीन करणू या करूया मग ते आम्ही एक चिके उगूर बेपू पाणी घेऊ थंड पाणी आणतो ते दॉब काय असतं ते क्लीन फर्स्ट आम्ही दोन झाल्यापर्यंत आमच्या लगे कॉटन हुडको काहीतरी असल्यावर तो पोरलू करून ते दॉब पोरलू पुंसवे पसे पुरत आहे आम्ही काढवे त्या पाण्याच्या पोस्या कसल्या असत आहे त्याच्यापर्यंत आमचे आहातो आम्ही क्लीन करून धुवून दूध काढ जाऊ दूध स्टेनलेस स्टील त्या यात उपयोग करू आम्ही प्लास्टिकाचा पुरा उपयोग करू नाही कमा त्या स्टील त्या पात्रांत आम्ही ते मस्त लांब करून ओढवे नाही कमा दॉब कद्दू आम्ही ते असे करून ओतून करून काढावे दूध मस्त आम्ही ओढवे नाही कम तेच दुखता मी केच्छल भाऊ येवाचे चान्सेस चढ असता तसे दूध काढवे मी दूध काढताना आम्ही आता तेच पेंड पुरा तोवे नाही कमा किती म्हटल्यार पेंड तोडल्या पटास तेच त्या गायस काय होता कॉन्सन्ट्रेशन पुरा त्या पेंड कावाचेर जाते इथे दूध उताराच्याकडे तेच कॉन्सन्ट्रेशन येत नाही त्याच्या निमित्त आम्ही फीड मिगीत तेच दिल्यार चुकोडो काढवायचे एक टायमिंग्स म्हणतात एक 10 निमिषान आम्ही किती दूध त्या आम्ही मॅक्झिमम त्याचे दूध काढून वयसवे 10 निमिषार काढल्यावर चुकोड त्या टायमर ती गाई दूध उतरवते तितके टायमर ती दूध उतरवते किती दूध देवे या असता त्या 10 निमिषाच्या टायमर ती आम्ही काढून वयसवे दूध त्याच्या परांत आम्ही दूध पुरा काढून झाल्यापर्यंत तेच पेंड तोवल्यार चुकोडू किती म्हटल्यार एक अर्ध घंटो ती गाय निज्जे नवा किती म्हटल्यार निजाल्या पेट्टास ते एक आम्ही दूध काढून जाल्ल्या पेट्टास एक अर्ध घंटो ते क्रिमी त्या ओपन असता काय ते आम्ही दूध ते दोबाचे द्वार ओपन असता ते ओपन असताना ते क्रिमी दाव्याचे चढ असतात ती गाय निजाल्यार त्याच्या निमित्त आम्ही फीड तोवल्या पेट्टास ते अर्ध घंटो फीड खावून मिगे निजाल्यार तंतू काही या वयत नाही ते एक तितके एक क्रम आम्ही करवे लायक अंश सांगितलं तुम्ही आता जगदीशांना आता एक सोसायटी तुम्ही आरंभ केलं आता सोसायटी आरंभ करताना तेद्वा तुम्हाला कलेक्शन हवे ते दुधाचे प्रमाण असो आणि प्रस्तुत दिवस आज तुम्ही आता एक दूध कलेक्शन करता प्रमाणात ते व्यत्यास असाय ವ್ಯತ್ಯಾಸ ಅಂದರೆ ಮಸ್ತ್ ಇಲ್ಲ ಸಹ ಮಸ್ತ್ ನವೆ ಹೈನುಗಾರರು ಬಾಯ್ಕ ಕೆಲವು ಹೈನು ದೊಂದು ತಿಂತಿನ ಗಾಯ ಪೋಸುನು ಕೇರು ಅಂತ ಆಮೇಲೆ ಹೈನು ಸಂಘ ಸ್ಟಾರ್ಟ್ करताना 250 ಲೀಟರ್ दूध होते आता 5 वर्ष ಅಂತ 880 920 त्या रेंजर दूध आता येतं सर मस्त जनाचं उपयोग जनाचं प्रमाण चढ जनाचं KMFS जावेचे दूध नवे हैनुगारिके सुरू जनाचं लग्गी असं नाही तसं सर सुमार जन इंगड नवे नवे गायो गायो पोसले हैनुगारिके ते मट्ट चढ मला एक विचार आता प्रभाकरांना आता सामान्य होणं गायो सेवे ते सीक पुरखईला आणि ह्याच परिहार कसा सामान्य होऊन याव्यात म्हटल्यार ಕೆಚ್ಚಲು ಬಾವು ಫಸ್ಟ್ ತೆತ್ತಪರಾಂತ ಈ ನಕ್ಕದಲ್ಲಿ ಚಾರ್ नाहीतर कडगी त्या ह्या पुरा घालून लूज मोशन थर्ड वन होणं आता एक नवे रोग आयलो असा कसला म्हटल्यार चर्मगंट रोग म्हणून आयलेसा त्या वाजता मिगे आम्ही ही कसले किडयांची मात्रा घातला नाही तर चढून होता वेरिएशन होता बॉडींत तसं म्हणून एक 400 का मेन असत तसं झालं ना त्या कालूबाई जर असं आमच्यानी गव्हर्मेंट अंडर वॅक्सिनेशन करतात केलं परवानसा केले ना आमच्यावर तर त्यापर्यंत त्या चर्मगंट रोग असं वॅक्सिनेशन देत असत मग किडयांच्या मात्रा तसं तर आम्ही
किड्यांच्या मात्र घेवन सबसिडीर त्यांचं आता डिप्पोंत कोण दूध घालता त्यांस आमी बजी उणे ₹5 आमी देत आसा बरें उण्यार देत आसा म्हटल्यार दूध वेरिएशन होता किड्यांचे मात्र करेक्ट जालें ना तर गोरवांचं दुधांत वेरिएशन होता तसं जाल्यार मागीर क्वालिटीचं दूध येयशें जाल्यार आमी किड्यांचे मात्र 6 म्हयने सगळें देयतच हवी ओके तसा पुरो आसा आता तुम्ही केच्चलो भाव म्हणून सांगितलं हां. केच्चलो भाव परिहार कसा आहे ट्रीटमेंट कसं केच्चालो बावस ट्रीटमेंट त्या डॉक्टरांसत जरा वता ओके हां. नाहीतर कसं ಕೆಲವು आता मेडिकलां पुरो देतात स्प्रेयर पुरो स्प्रेयर धरून स्प्रे करून थंड पाणी धरल्यार साधारण उण्या होता उण्या जाल्या नाहीतर एक वेळेस आमी डॉक्टराचो पैसे जातात म्हणून हें करल्यार इडी वंटीत दुधाची वंटीत हाल होते होय ती मिगे समाव होईत नाही हम्म. तसं जाल्यार मागीर आमी मेन होऊन केच्चालो बावस बारी जागृत करे होते ओके हट्टी तसं आमी मागाशी म्हणतल्या पर्यंत ह्या रब्बार मॅटाची हट्टी करल्यार त्यास चिके केच्चालो बाव उणे ही गोबरांत बांधल्यार ती शेणा निदाल्ला बेट्टा दूध काढून तद्वंत शेणांत निदाली तर त्या रप्पा केच्चालो बाव येता करेक्ट ओके आता ममता आता गाय असं आम्ही 4 घालतो आणि गावात घालतो ह्याच आता इतक्यंत प्रमाणार 4 आणि गावात घालवा म्हणून काहीतरी असं आहे वय ಗಾಯಸ್ म्हटल्यार आता आमी एक 25 kg एक 30 kg ಚಾರು एक ಗಾಯಸ್ आमी नॉर्मल म्हटल्यार दक्षिण कन्नडांत आता आमी पोसोचे एक 10 ರಿಂದ 15 लिटर देवाचे गाय आमी पोसीत आसा पोसतात सगळ्यो तेच एक आमी म्हटल्यार एक 25 रुसून 30 kg चार घालवीत आमी ती 4 घालवायचे आमी आता तोटांत पुरा गवली येऊन 4 घालवतो बट आमी आता लावेची चारो आमचे इंतू गावतात KMF अंत केलाव 4 पुरा आसा लावून करूची 4 ती लावल्यार वर्षा देते 4 येते ती 4 आमी एक 2 ರಿಂದ 3 इंच कट करून ती गायस घातल्यार चुकोडू म्हटल्यार ती शगुल कातात आमी डायरेक्ट असे घालचे न्हू मिगे वण हुल्ಲು सांगतल्यार आता त्या घालताना आमी तसं ते एक 4 kg त्या एक घालवे बाय चान्स आमस आता त्या गावले नाही म्हणून जाल्यार आमी आमस तदो आमी सोगे नी असा न्ही सोगे त्याचे इरियो काय असत ती इरियो सुकोवन त्याचे एक प्लास्टिक लेयर काढून त्या एक 4 2 ರಿಂದ 3 इंच कट करून त्या तेस गायसानी घालवतो ओके सम आता सोसायटीस प्रभाकर तुम्हाला आता सोसायटीस दूध हाडून घालतात रैताने होय कार्यदर्शी होऊन दे नाहीतर कार्यनिर्वहण अधिकारी तिने हाडल्ल्या दूध परीक्षा करता तुम्ही होय तद्वा तुम्हास कलबरके दानसा म्हणून कळता होय तुम्ही खैल्या मानदंडार एक दूध कलबरके दानसा म्हणून सांगता आणि कोणतरी कलबरके दूध हाडून घातल्यार त्यास तुम्ही खैले रीतीने सल्हे देता आम्ही आता फस्टास प्रति एकल्यानं दूध हाडताना आम्ही फस्ट डिग्री बघतो हां डिग्री बघताना ती डिग्री 27 ವರೆನ್ಸನ್ ಓರ್ ಹವಿ ಡಿಗ್ರಿ एक वेळास 30-32 ಓರ್ आयिल्ल्या पेट्टा त्यास साखरेत अंश पडल्यान म्हणून लॅक कित्याक म्हटल्यार क्वालिटी हेवसून पाणी घालून थंयसून साखर घातल्यार क्वालिटी थंय डिग्री चड येते ताचा डिग्री हें साखर पडली सा म्हणून लॅक नाहीतर आनी एक टायपार बघूंक गेल्यार बदल टायपार बघूंक गेल्यार त्या पाणी घातलें म्हणून तिने नंबलें नाहीतर ते मिशीन आनी एक आसा त्या मिशिनांत घालून आमी दाखवतो तेंतू दाखवतात त्यापर्यंत बदल टायपाचे कलाबेराके करून घेऊन येतात ಕೆಲವು ಯೂರಿಯಾ ಅಂಶ घालतात नाहीतर कसाला बदल ह्या उप्पिन अंश घालून येतात नाहीतर पाणी घालून अलग गाडी गेल्ल्या दूध बारी करून घेऊन येतात म्हटल्यार एक टायमार सीझन टायमार आम्हाला चॅकिंग करावं टायम गावत नाही त्या टायमार येऊन वतवे त्या बरे बघतात तसं जाल्यार मागीर आमी जाल्ल्या एकदा त्यांचं मिशिनरीन थंय दाखवतो 3-4 मिशिनरी आसतात आमच्याला त्या मिशिनरीन दाखवल्या बेटा तिने मगत्यानू त्यास हें करलें नाही तर आम्ही 2-3 दीस त्यांस राखतो एस करा नाहीतर डॉक्टरांक सांगा डॉक्टर त्यास हांवें जाल्ल्या हें करतो म्हणून सांगून मिग्गेव समाधान नाही तर पाठी सोडतो आमी पाठी सोडून मगत्यानू समाधान नाही तर तो येऊन किरकिर करायला सुरू करतो किरकिर करायला सुरू करायला बेटा आम्ही एक लेटर एटिकान बरोवन येदोल सर केल्लें नाय तशें लास्ट फायनल करायचं म्हटल्यार तशें लेटर एट बरोवन तें कॅन आनी ते लेटर घेवन तोच डेयरी शेवून थंय क्वालिटी चेक करतना त्या दूध काडवात म्हटल्यार आमास काडवात त्या दूध काडवे नाही कमा म्हटलें तर आमी मिगे त्याच्या पर्यंत आमी तें दूध त्या मेंबर तें दूध आमी घेवरे वयत नाही तशें पुरो आसा आता जगदीशन आता तुमते एक वलयांत नवे तुम्ही एक सोसायटी आरंभ केलं सो तुमते जनास खेळ रीतीर त्या एक उपयोग जाला
ಜನಾಸುಲ್ಲೆ ಮಸ್ತ್ ಹೈನುಗಾರಿಕೆ ನವೆ ಹೈನುಗಾರಿಕೆ ಶುರು करवायचे मस्त सोसायटी आता लग्गी असले मात्र दूध घालायचे आता 3-4 किलोमीटर सकाळी म्हणजे 7 घंटे सुरू करावे आता 6 वऱ्यास त्या 7 घंटे दूध ಡೈರೀಸ್ देवे अंतर एक 5 घंटे हट्टी देऊन म्हणताना पुरं हट्टी देऊन दूध काढलं होताना सहसा मी एक 2 किलोमीटर 3 किलोमीटर मग त्यांना ज्या बंग होतो लग्गींचे एक अर्धा किलोमीटर असल्यावर ज्या याव्याचे असं पुरा रप एक नेकरांसवर रप चोलन जाऊन देवात तसं असेल ना मस्त जणांनी लग्गी ते आमच्या सुತ್ತಮುತ್ತ मस्त घर असतात तसं नसले असं मस्त प्रयोजन लग्गे होय होय आता सोसायटी लग्गी असल्यावर त्यास अनुकूल होता अनुकूल होता दूध मस्त येतं इन्स्पिरेशन गावता आणखी दूध करी आता अर्ध लिटर दूध असल्यावर हाडून घालतात 1 लिटर दूध असल्यावर हाडून घालतात नाही तर 1 लिटर दूध असले दूर असले नेऊन घ्या त्या ज्या वेळेच्या होता नाही सोनो जनाचा उपयोग झाला आता ममता आता गाय होते दुधाचे प्रमाण कसं चेड करू होतो दुधाचे प्रमाण चढ करायचे म्हणतात आम्ही सांगितलं वेकेत आम्ही तेच एक पाणी एक किती देऊ आहे त्या एक आम्ही करेक्ट होऊन देऊ आहे मग त्याने एक फीड त्याचे एक दूध देवाचे येस संबंध पटवून मी त्याचे एक गात्र संबंध पटवून आम्ही किती फीड देवी तितकी फीड आम्ही तेच देवीत गायस मग त्यानं त्या एक बातू वणाउल्लू देवाचे होऊन दे त्या आम्ही त्याच्या प्रमाणावर तेच देत असल्यावर मी 4 तितके मी सांगितलं मी 25 केजी 30 केजी 4 ती 4 पुरं देऊन त्याच्या आरोग्य आम्ही करेक्ट होऊन बघून असल्यावर कैले रोग आता एक कैले एक वर्ष कैले रोग येतात त्याचं स्वच्छ मद्दू देवाच्या पुरा आम्ही पुरा केलं झालं ते दूध ऑटोमॅटिक ते किती देवे साध्य असतात तितके देते आम्ही त्या फूड ते तुतास आम्ही देवाचे तेच किती किती देवे ते आम्ही देवेत त्या देताना ते मॅक्झिमम त्या गायी तेच किती देवे साध्य असतात तितके दूध देते तर ಒಟ್ಟು आम्ही गाय ते एक आरोग्य आम्ही बघून घ्यावा होता ओके आता जगदीश अण्णा आता तुमचे एक सोसायटी ಮೂಲಕ तुम्ही खेळ पुरा सामाजिक कार्य करीत असाव सोसायटी नंतर आमच्या ಒಕ್ಕೂಟसून काय ते सौलभ्य येतं सबसिडी मॅट होऊन दे मिनी ಡೈರೀಸ್ होऊन दे ಮಿಗೆ मस्त एक ಹಸಿರು ಮೇವನ್ನ ತಾಕೂನ್ करतात अर्धा ಎಕರೆ 1 ಎಕರೆ तसल्यास ಮಿಗೆ ಒಕ್ಕೂಟ कसलं बरं ಮಿಗೆ ಹೈನುಗಾರಿಕೆ ಪಶುಸಂಗೋಪನೆ ಇಲಾಖೆसून काहीतरी हिने मगाशी सांगितलेल्या वरींचे कालबाई रोगस म्हणजे तसलं पुरा असल्यावर आम्ही आमच्या सहकारा पुरा हैनुगारकांचा असतो त्याच्यानं म्हणजे त्याच्यानं वया करू आम्हाला लाभ अंश बारी होणे असले ना आम्ही हैनुगारिकेच्या वलयास मात्र आम्ही चढ वया देवे आता प्रभाकरण आता वासरू गलवते गायो ह्यास तद्वंत पाणी देवनवा आणि त्या वार पडवते सुरू पाणी देवनवा म्हणून सांगवते एक उत्तर ऐकलो असं आम्ही ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता त्या तिकते सरी नाही की त्या म्हटल्यार वासरू घातलं बेट्टा गाय एक नंबर होऊन असते ती दुखीन तेंतू हेंतू म्हणून मी घातलं बेट्टा ते फलक्का टॅड होऊन असते आम्ही पाणी थंड पाणी द्यावे नाही का मग होऊन उगुर बेपू पाणी देऊ किती पित्ते तिकते द्यावे त्या चुक्कोडू तसं त्या एक 5 दिवस सर आम्ही दल्ला त्या किती पाणी पिते तिकतं पाणी देऊ होता की त्याचं ती हुशार असत नाही ती गाय 1-2-3 दिवसांनी ताप पुरा येतो त्याचं तसं दल्ल्यान मी ती अलक्का त्याचा अद्दीला मुडा अशी इशे झाल्यार अद्दीला बरी वैशे झाल्यार त्यास दल्ला त्या पाणी देऊ गे पेंट देवी असं ते वार पडवेते सुरू पाणी देत नाही कालवाने पुरा त्यास काहीतरी संबंध असाय वार पडवेते सो पाणी देवेते सो पाणी द्यायचं त्या संबंध नाही जाल्यार वार एक 24 घंटा भितर घालते घातलं नाही तर मात्र डॉक्टर सांगा होता जाल्यार आम्ही पाणी देताना मोस्टली ती चढीतून 1-2 घंट्यान 3 घंट्यान घालते वार घालते आता जगदीश आता गौरवास पाणी शान हवे ते मनसा आता ह्या संदर्भात पाणी देवे नवा म्हणून सांगतात तुमचा अभिप्राय कसा पाणी देवे नाही का म्हणजे तप्पू कल्पने पाणी नंतर शानांत पाणी त्याच्या देहाचे चढ अंश पाणी नंतर शानान जाऊन असता तसं आम्ही मगताने पाणी दिलं नाही तर आम्हाला चढ त्या गौरवास स्ट्रेस होता डिहायड्रेशन होता तसं जल्ले एक ते पाणी देवाचे चिक्कोडू तसं मी आमचे कार्यदर्शी असतात ते काहीतरी त्यास रीती ते परिहार देऊ होतो त्यास म्हटलं आता एक मेडिकल आणतं हिमालय 32 म्हणून गावता त्या एक पॅकेट हाडल्यार तेंतू 3 फावटी द्यावेत एक ते पावडर असतो ते
तो पावडरू आमी गोडांत मिक्स करून एक उंड असो करून एक सांत एक सकाळी एक दनपारां तशें जाता बरी एडजस्टमेंट करून 3 पावटी द्यायल्यार सादारण पेंडींत नाहीतर हेंतो चारींत काय प्रॉब्लेम जाल्ले जाल्यार तें समा होता समा होता नाहीतर मिगे एकदा डॉक्टर साडून दाखव होता हां ओके ಸಮ ಲೈಕ್ ವಿಚಾರ आता ಮಮತಾ आता ಗಾಯಸ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವನು ಇಂಗಡ್ ಆಮೇಲೆ ಕೆಲವು ತಪ್ಪು ಕಲ್ಪನೆ ಆಮೇಲೆ ऐकलो असा ಕೆಲವು तुमास ಗೊತ್ತಾसला सांगोता आता गाबणी गाय असताना काय करतात म्हटल्यार 7 महिन्यांत एक दूध काढवायचे रोवतात शेडीतून तितक्या वेळेस काय करतात फीड देवाचे जिके उणे करूया म्हणून सांगतात नाही त्या एक तप्पू कल्पने पोटांत वासरू मोठे होता गालो भंग होता म्हणून सांगतात त्या एक तप्पू कल्पने म्हणून सांगतो तेच फीड देवीत ते सरी येऊन एक वासरू घालवी जाल्यार तेच एक फीड देवे त्या एक तप्पू कल्पने मिगे एक आता वासरू घालून होताना काय एक वार पडते ती वार काहीतरी ते गायन काढल्यारू त्या एक तेसे एक ತೊಂದರೆ होता म्हणून सांगतात तंतु कयो या नाही वार काढल्यारू गायच कयो होत नाही ती जीर्ण करून घेते तंतु काय या नाही त्या एक तप्पू कल्पने केल्या जनालागी असा मिगे एक तप्पू कल्पने म्हटल्यार आता अमावास्येर एक गाय एक वासरू घातल्यार त्या दूध एक यजमानानं पिवे नावा म्हणून सांगूचे एक तप्पू कल्पने आसा त्या पुरा तप्पू निजवून तंतु कयो या वयत नाही त्या या करू होतो मिगे एक वासरू घातले पेट्टास एक थंड पाणी उणवून पाणी पुरा देवे म्हणून सांगतात त्या एक तप्पू कल्पने उणवून पाणी मस्त देवे म्हणून काय नाही ते सही उगरू बेप्पू पाणी देवे ठीक आहे उगरू बेप्पू देर पिता मस्त उणू काय देवे म्हणून काय या नाही काय पुरा त्या ಕೆಲವು ತಪ್ಪು ಕಲ್ಪನೆ ಅಸ ಮಸ್ತ್ ಜನರಿಗೆ ಆಮೇಲೆ ಗಾಯ ವಾಸರು ಗಾಲ್ತು ಬೆಟ್ಟಸ ಕೆಲವು ಮಡ್ಡಿ ದತ್ತದು तेव देवने का मड्डीदल्ले बेटास हायड्रे त्यांच्या डायजेशन होत नाही का गोरवांच ते मड्डी तर आमच्या कोक्कोन वेचा डायजेशन होत नाही गोरवांच तसं त्या एक तप्पू कल्पने मड्डी देवे नावा मड्डी देवे नाही का खाली फीड मात्र देवे असतं नाही तर डायजेशन होत नाही ओके आता सिद्धकट्टे हाल उत्पादक सहकारी संघ ಅಂತ BMC ಸ್ಥಾಪನೆ ದಾನ ಸಮ ನಾವೇ ऐकलो बल्क मिल्क कूलर म्हणून सांगतो हा समी कन्नडांत सांद्र शीतलीकरण म्हणून सांगतो ह्याचा मुख्य उद्देश काय मुख्य उद्देश म्हटल्यार एक दूध आमी काडला पेटा 6 घंटा भितर आमी ते कोणास हवे त्या देऊ नंतर यूज करून वयसे ते लायक बघवा गेल्यार म्हटल्यार तुम्ही ಒಕ್ಕೂಟ असं थाडवते नाही नाही ಒಕ್ಕೂಟच नाही ते यूज करून वयसे एकाचे चहा करता जाल्यार नाहीतर कसलास घालता जाल्यार ते 6 घंटा मात्र तेस वायदो ಮತ್ತೆ ಜೀವಿತಾವಧಿ जीवितावधी 6 घंटो 6 घंटा भितर त्या येता जाल्यार इथे आमच्या डैरी से येता जाल्यार त्या भितर येयसे त्या आत्ता 7 दिन आहे तसं जाल्ल्यान मित आमी डैरी इथे संघा साडून वतले बेट्टा संघ डायरेक्ट त्यांचं सांद्र शिथिलीकरण घटक असा त्यास कन्नडांत आमी जैविक गुणमट्ट कापाडोದು म्हणून येते हां त्यास गत्तले पेट्टा तेंतो असला बॅक्टेरिया डबल होई आमचं असं थंड असल्यार दूध डबल होईत जाता आता एक 50 असला 100 होता 100 असला 200 होता बॅक्टेरिया चेड होईत जाता त्या 4 डिग्री साडरला पेट्टा त्या निद्रावस्थेस जाता निद्रावस्थेस जाताना त्या इम्प्रूव्हमेंट होईत नाही त्या थंय तो स्टॉप होऊन असता त्या स्टॉप जाल्ले त्या कोल्ड उण्या जाल्यार मग त्या सुरू होता जाल्यार आमी 4 डिग्री त्या कोल्ड करून मग त्या टँकरात घातल्यार टँकरांत 2 दीस असल्यार दूध काही होईत नाही त्या डबल कोट टँकरने त्यांतू काही होईत नाही तसं जाल्ल्यान मित आमी दुधाचा गुणमट्ट त्यांतू उरो होता ताजा असता ओके सम आता ममता आता दुरते ಒಕ್ಕೂಟನ್ಸುನ तुम्ही ರೈತಾಂಸ नाहीतर ಹೈನುಗಾರನ್ಸ ಖೈಲ ಪೂರ ಸೌಲಭ್ಯ ಅसा म्हणून सांगत ಒಕ್ಕೂಟ ಅसून तर आमच्या एक दूध सोसायटीन देखलो 100 लिटरान ओरू दूध घातल्यार तेच एक 50 पैसे लिटरावर 50 पैसे मिके सागाणिका वेच्चा म्हणून सांगून देतात त्यांचे एक रೈತರಿಸनी मिगे आमचे एक आता ಒಕ್ಕೂಟ असून मिनरल लोन असोंदे मग त्यानं UMB देतो आम्ही मिगे याचे कशालाची हुळाದ ಮಾತ್ರೆ गोरस देवीची ती एक सबसिडी रूपार आम्ही देतो मिगे ಕೆಲವು ಪುರ सबसिडी रूपार मिगे त्यांचे गोबर गॅस करूया म्हणून असोंदे मग त्यानं रबर मॅट खरेदी करूया म्हणून असोंदे मग त्यानं हालू करूया यंत्र करूये मिगे एक 4 आम्ही लावायचे असोंदे 25 सेंट्स 50 सेंट्स 1 ಎಕರೆ ಸೋರು तेसो आम्ही पुरा सबसिडी त्यांचं पुरा देतो मिगे एक ಡೈರಿ ರೈತರ कल्याण ट्रस्ट म्हणून एक योजना करून त्या दूध घालायचे कोण रೈತ असा तो एक मरण झाल्यार नॉमिनीस एक इतके एक सहायधन देतात मिगे हुशार नाही जाल्यार एक आस्पत्रे ते खर्च म्हणून सांगून एक इतके पैसे म्हणून देतात ರೈತರಿಸनी पुरा याचा पुरा ಕೆಲವು सौलभ्य पुरा असा ओके लायक अंश
आता एक हाल उत्पादने लाभदायक म्हणून करवत म्हणून जाल्यार कसा करवत ममता लाभदायक करत म्हणतात आता आम्ही स्टार्टिंग एक कृषीच डिपेंड होऊन आम्ही एक केलेर एक आमच्या हैनुगारिके चुकोड लाभ करतो तंतू आता मस गायन बीत कैले पुरं त्याचे एक हे असता त्या पुरा आम्ही यूज केलेर आता सॅन होऊन दे मूत होऊन दे त्या पुरा आम्ही यूज केलो त्या उपयोग केलेर तंतू लाभ करवतो मिगे चार पुरं मस्त चढ घालून या केलेर फीड चिके कंट्रोल करून त्या चिके लाभदायक होऊन करवतो आमस मिगे आम्ही त्यात रोग कसले येईनतले मिके गरनातना तेसे आम्ही समतोलन एक आहार तेस घालीत असल्यार तसे पुरा मस्त एक लाभ होऊन करवतो ओके आता प्रभाकरांना आता ರೈತನ येऊन तुमच्या सोसायटीस येऊन दूध घालतात त्यास एक दरा निगती म्हणून करता तुम्ही होय. इतक्यांत रेट म्हणून एक फिक्स करता खैन आधारार करता तुम्ही आमच्या दरा निगादी म्हटल्यार त्या ಒಕ್ಕೂಟನ್ಸೂ ತಮಾಷೆಗೆ ಹ್ಯಾ ಎತ್ತ इन्स्ट्रक्शन येता तेंतू आम्ही मेन बघता कसं म्हणतात तेंतू किती फॅट असा बघता आम्ही दुधांत तिन्ही हाडला दुधांत किती फॅट असतात त्याच्यावर आमचे रेट डिपेंड होऊन असता फॅट चेड असला पेटा चेड रेट पडता चेड वेरिएशन होत नाही किती 2 रुपयार तिकत्यांतू वेरिएशन होते चेड रेट फॅट असल्यार क्वालिटी लायक असून चेड रेट पडता उण्या फॅट असल्यार उण्या पडता चिके आता जगदीशಣ್ಣ आता रिसेंटली होनो एक मिनी डायरी परिकल्पना आयला असा केमएफांसून सो मिनी डायरी परिकल्पना म्हटले कसला मिनी डायरी अंतर एक कोणतरी हैनुगारिके नवे येऊन स्टार्ट करताना ते एक 5 गाय तिने घेऊन घेतल्यार त्यास इकत्यावून KMF पासून सबसिडी देतात एक गायस आता त्या वर्षास चेंज होऊन असतात त्यांच्या डायरेक्ट बोर्ड ಅಂತ कसला मीटिंग होऊन असता आता एक 18,000 सरी गावता एक गायस मिगे 18,000 ಎಂಟು मिगे त्यास गायस वजले लोनास कसले वजले त्या पुरा सपोर्ट करतात डायरीज ओके तो मिनी डायरी म्हटल्यार नवे होऊन 5 गायो घेवा मिगे त्यास हे आमच्या KMF च्या वतीनसून इन्सॅमिनेशन त्यास यास पूर त्याचे आरोग्य कसे कापाडवे म्हणून एक दखले ट्रेनिंग तरबेती देतात आता एकला लगे ऑलरेडी आता 3 गायो असतात आता ते मिनी डायरी करताना तिने 2 गायो घेतले परताय नवी होऊन 5 गायो घेवा नवी होऊन 5 गाय घेवे होय अंदर पूरा सौलभ्य साला सौलभ्य त्यास यास पूरा गावा ओके आता ह्यास मिनी डायरीस KMF खेळण्या पुरा सवलತ್ತು गावता सवलತ್ತು त्यास कसाला पुरा सवलತ್ತು त्यास हवे अगत्य पडता त्या पुरा गावता म्हटल्यार आता प्रेशर पंप हाटीद प्रेशर पंप ಅದೆಲ್ಲ त्याच अर्ध रेटार गावता मिगे दूध काढता मशीन सबसिडीर गावता मॅट हांव जाल्यार मॅटांव सबसिडीर गावतात एक एकरे ह्या 4 लावले तर त्याच 20,000 सर सबसिडी देतात ते तसं पुरा त्यांचा हवेदಲ್ಲ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿ ಪೂರ ಮತ್ತೆ ಮಾಹಿತಿಯೂ देतात ओके आता तुमच्या वलयांत ಬೆಳ್ತಂಗಡಿ होऊन ते नाहीतर इथे सिद्धकट्टे ಅಂತ तुमच्या वलयांत नव्या होऊन मिनी डायरी केली असतात ರೈತಾನಿ आमच्या वेरियंत बावनी ಅಂತಂದೆ आता हैनुगारिके अंतर बारी पार्टीच्या पडतात तसं आता चिके पण झालेच एक आमच्या पक्काचं ड्राईन तर एक 2-3 असतात मिनी डायरी केली सुरू केलेच आमच्या पक्का पेरिंजे सोसायटींत एक 2-3 आता चुकडून चढलीच तसं ओके आता गायो वासरू घातल्या परांत किती दिवसा परांत त्या दूध आम्ही यूज करू होतो वासरू घातलं 10 दिवसापर्यंत यूज कराय म्हणून असा त्यांचा ಒಕ್ಕೂಟದ ಲೆಕ್ಕಾರ 12 दिवस म्हणून असता जाल्यार आम्ही एक 10 दिवसानं दूध घालवात त्याच्यानं दिलं दूध घालवेन एक कमा घातलं पेट्टा कशाला म्हणतात आमच्या थंय जाऊन टांकीच पडता ना असं उरलं दूध अलग हाल होता ಅದೆಲ್ಲ ಬೆಟ್ಟ ಅಂತ 5,000 ಲೀಟರ್ ಕೆಪಾಸಿಟಿ असते तेंतू 4,500 ಲೀಟರ್ असता तर पुरा हाल झाल्यार साधारण 1,80,000 सर दूध हाल होता आता प्रभाकर आता एक गाय एक 10-15 लिटर दूध देता म्हणून जाल्यार हे ते 2 टाइम दूध काढवा होता ರೈತಾಂಸ दूध इतक्या प्रमाणात काढवायचं म्हणतात त्यास एक नमून कष्ट ಕೂಡ आता ह्या संदर्भात मेशीन यूज करतात आता ह्या मेशीन यूज करते म्हणताना गाय त्या आरोग्यावर काय ते परिणाम पडताय आणि ह्या लायक आहे आरोग्यावर काही परिणाम पडत नाही त्या गायचो लायक गाय पोसल्यासो लायकत तिथं म्हटल्यार
किती बेग आम्ही दूध काढला तिथं इळुवारी चेड देता गोरवां करेक्ट हां तसं जाल्यार माहिती आम्ही मिशीन यूज करत त्यांचं लायक जाल्यार लास्ट आता दूध थोडें हातांत काढून घेवन वता प्युअर येत नाही लास्ट आता थोडें मी उरता हां तेंतू दोबांत ते आम्ही फुल्ल क्लियर होऊन काडाय वता नाहीतर ते म्हाका तेन्ना केचल भाव येता ओके तसं जाल्यार मी मिशीन अंत काडत तें लायकत लायकत हां ಓಕೆ ಹ್ಯಾಸ್ ಹೌದೆಲ್ಲ ಸಬ್ಸಿಡಿಯು KMF ಅನ್ಸನು ಹಾಲು ಒಕ್ಕೂಟನ್ಸನು देतात देतात समा आता ममता आता कॉस्टली गायो म्हणतो आम्ही जर्सी गायो ह्यास एक 20,000 30,000 40,000 प्रासवते वसा आता ह्या गायोस विमे करूये म्हणे एक काहीतरी परिकल्पना असाय हा विमे करूचे एक असा आमचे ಒಕ್ಕೂಟ असून तो आता विमेचे एक करतात तेच 75% ಒಕ್ಕೂಟ तेच त्या बांधून 25% मात्र रैतर बांधूचे एक विमा योजने आमचे आता करीत असा वय करीत असा तसे ते करूचे जाल्यार तो एक संघांत मेंबर होऊन आवो मेंबर होऊन जाल्ले तले तिने त्याचे गायचे आणि तो रोवून एक फोटो काढले एक कॉपी आणि मी आम्ही कैले इन्शुरन्स कंपनीस एक देतो त्याचे एक फॉर्म असं त्या फॉर्मास आमच्या डॉक्टरानं दृढीकरण करून देवे म्हटल्यार त्याचे हेल्थ सर्टिफिकेट त्या गायचे देवे त्याचे किती व्हॅल्यू असा त्या गायसून त्या एक दिले एक 30,000 40,000 गाय दिले 40 आम्ही मॅक्झिमम 50,000 सोरू इन्शुरन्स देतो इन्शुरन्स गायचे का त्या व्हॅल्यू डिपेंड होऊन अमाऊंट असतात त्यांचं पुरा ते मिगे आम्ही इन्शुरन्स कंपनीस धाडूचे इन्शुरन्स कंपनी त्यांचे प्रोसिजर प्रकार म्हटल्यार ते किती दिसांनी तंतू असतात ते कैला आम्ही एक इन्शुरन्स कंपनी एक केलो त्या इन्शुरन्स कंपनी प्रोसिजर प्रकार एक 10 दिसांनी 15 दिसा काय गाय त्याच्यापर्यंत काहीतरी जाल्यार फुल अमाऊंट साधारण 1.5 महिने भितर त्यांचं गावता त्या एक लाभदायक हैनुगारिकेंत एक चुक्कोडू कितें केलेर म्हटल्यार आता कष्टार्थ पोसून असतात सडन काहीतरी डेथ झाली सांगू वयत नाही तो पुरा तेच उपकार होता म्हणून सांगू इन्शुरन्स प्रति एकलं करोवे आमचे 25% मात्र ते बांधवे असोयचे ते आम्ही आता साधारण 6 महिन्यांसून आमच्या ಒಕ್ಕೂಟसून करीत आसा आम्ही गायचं पुरा साडी मस्त जनांसो त्यांचा उपयोग झालेसा कित्यो जनांसो गावलेसो पैसे आता एक गायचं विमे दाल असा इन्शुरन्स दाल असा म्हणून कसा कळता मास इन्शुरन्स दाल्या सावन आम्ही तेच केल्या पट्टास बॉन्ड येता पेपर ओके बट त्याच टॅग घालनावे टॅग घातल्यार ते इन्शुरन्स दल्ली म्हणून लायक नाही आता आमचं लेक्काचार प्रकार असो टॅग प्रत्येक कसो घालतात घालवेता मास जानेवारी ते एक बघू असा किती असा म्हणून वर्षांत गव्हर्नमेंट असं करतात तो त्यांचं कंपल्सरी घालावे आता कालू बाईल असं की इंजेक्शन देताना त्याचं टॅग घालावेत टॅग घातली गायो पुरा इन्शुरन्स केली म्हणून अर्थ नाही इन्शुरन्स करलं त्याचं एक बॉन्ड पेपर देतात ते बॉन्ड पेपर असल्यार काहीतरी डेथ जाल्ले पेट्टास नाही ते एक इन्फॉर्म करवे मास आमचे डॉक्टर्स सडनली इन्फॉर्म करवे डॉक्टर ते दावन पोस्टमॉर्टम रिपोर्ट पुरा काढवे असा पोस्टमॉर्टम रिपोर्ट करून डॉक्टरानं पोस्टमॉर्टम रिपोर्ट बरोवन ते सबमिट करायचं त्याचे फोटो टॅग मेन तांकून घालून एक मुकोण नाही ओके त्या टॅग त्या गायस हवेत त्या तिने इन्शुरन्स करताना कैले एक टॅग तेच घातले असता त्या टॅगाचे नंबर तिने देवेत त्या टॅगच देवे आता तुमच्या माहिती प्रकार आता गायोस आता विमे केले असत म्हणले की आता गायो काहीतरी चोरून गेले आता तुम्ही सोडून असता हा तोटांत तुम्ही सोडून असता चोरून गेल्यार ह्या विमे तो आज काहीतरी अप्लाय करू होताय त्या चोरून गेल्यास अप्लाय करवे साध्य नाही कित्या म्हटल्यार ते आमास प्रूफ हवे कायदा आली सकसले म्हणून सांगून एक प्रूफ हवे ते टॅग पुरा हवे होता ओके तर चोरून गेल्यार त्या विमे आमास अप्लाय करू होईत नाही ओके समाता जगदीशಣ್ಣ आता एक गावंत सोसायटी आरंभ करूये ते म्हणताना त्याचं एक प्रोसिजर असा कार्यविधान असा त्या ಬಗ್ಗೆ सांगू प्रोसिजर अंतर आमच्या गावांत एक 300 लिटर दूध हवे असल्यार आम्ही एक ग्रामसभेवन करावे ग्रामसभेंत एक संघाचे एक अध्यक्ष का त्याचे डायरेक्टर 13 जण सिलेक्ट करावे ते KMF विस्तरणाधिकारी येतात त्यासो इन्फॉर्म करावे आम्ही त्या सभेस त्यास मनावरिके करून देवे आम्हाला ह्या गावाचं संघ अगत्य असा आम्हाला ह्या गावात आनीक दूध हैनुगारास चड होव्याचे चान्स असा म्हणून त्याचं मनावरिके केल्यार ते थंयसून सहकारी इलाक्यास एक लेटर धाडतात ह्या गावाचं सहकारी संघ अगत्य असा तुम्ही अनुमती देवे म्हणून आमच्या लेटरांनी त्या KMFच्या लेटर त्यास रवाने करतात थंयसून आम्ही ते रवाने केल्यापर्यंत आम्ही जाऊन सहकारी इलाक्यात बोलवून तिने आम्हास 500 रुपये बरी 100 जणांस एक शेअर कलेक्ट करवे अनुमती देतात त्याचे प्रोसिजर पुरा केल्यापर्यंत ते प्रोसिजर केल्यापर्यंत आम्ही 100 जणांसून एक 1 लाख कलेक्ट केल्यापर्यंत
ते DCC बँक फंड आम्ही डेपॉझिट करावी. Okay. ते डेपॉझिट केल्यानंतर आम्ही डेपॉझिट केलं असं सहकारी संघाचं केलं होतं आम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर गावता. ते रजिस्ट्रेशन नंबर जल्ले पेट्टास आम्ही मग ते KMFS आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर गावण्याचा म्हणून तुम्ही माहिती देता. माहिती दिल्या पेट्टास ते तुम्ही एक उद्घाटन दीस करा. आम्ही तुम्हाला सवय परिकरा कसल्या सोसायटीस त्यास टेस्टिंग सवय कॅना होऊन दे त्यास तूक करवे मिशीन होऊन दे आणि कम्प्युटर होऊन दे मिगे टर्नओवर असं पैसे त्याच पुरा ಒಕ್ಕೂಟ ಆಮಸ್ ಹವೇತಿಕ್ ಪೂರ ಸೌಲಭ್ಯ ಗಾವता त्यास इन्स्टॉलमेंट मी पार्टी आम्ही उक्कुटांना आम्हाला सोसायटीनं किती लाभ असा ते इन्स्टॉलमेंटानं पाठी देवे उक्कुटाचं तसं त्याच्यापर्यंत एक दिवस उद्घाटनाचं दिवस करून त्याच्यापर्यंत एक पुरा आमच्या मेंबरांचं कोणी पुरा केलं असं मेंबर 100 जणांचं ಒಟ್ಟು केलं बेटा त्यांचं एक इन्व्हिटेशन द्यायचं असले दिवस असं आमचे संघ उद्घाटनाचं सहकारी इलाका आणि KMFS अनुमती गावण्याचा तसं आमच्या दुधांचं गावातून त्याच्यापर्यंत आम्ही संघ उद्घाटन करून दूध स्टार्ट करायचे सुरू करवात. आता तुम्ही उद्घाटन करता उद्घाटनानंतर बहुशा KMF येऊन माहिती देतात कसल्या त्याचं महिनगारी कसल्या माहिती कसं नवी गाय कशी घ्यायची गायांचं सिलेक्शन कसं करायचं त्याचं पुरा माहिती देऊन एक इन्स्पिरेशन करून जनास आणखी चेड दूध व्हायचं कलेक्ट करवाटी माहिती देतात. ओके त्यापर्यंत नेक्स्ट डे तुम्ही सोसायटी दूध कलेक्ट करवात. आता ಪ್ರಭಾಕರ आता ರೈತಾಂಸ ಏಕ ನವ ಯೋಜನೆ ಇಲ್ಲ ಯಶಸ್ವಿ ಯೋಜನೆ ಹೆತೆ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ देवते. यशस्वी योजना म्हटल्यार बार चुकोड योजना आहे कित्याक म्हटल्यार रैत्यांचं कृषिकांचं तेंतू बारी उपयोग असता लाभ असता कित्याक म्हटल्यार एक घरा आता 4 जण असल्यार 500 रुपये बांधल्यार जाली त्यापर्यंत किती जण चेड असता त्यांच्यावर 100 रुपये बांधित गेल्यार झालं. त्या योजनेनं 5 लाख रुपये गावते त्या ಪ್ರೈವೇಟ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ होता गवर्नमेंट हास्पिटल खैले होता मिगे तेंतो 1650 रोगास त्या हे होता सँक्शन होता दुड्डू ಒಟ್ಟರಾಸಿ 1 वर्ष 5 लाख रुपये सर काढे होते. ओके आता यशस्वी योजने ह्याच्याने अद्यव आयला सा आता ह्या नव्या होऊन आयला म्हटल्यार कसं अद्यव आयल्यांते बारी इंपॉर्टेंट ಒಂದು ಕೆಲವು ಜನಸ್ ಬಾರಿ ಅಗತ್ಯ ಪಡ್ಲಂತೆ ದುಡ್ಡು ಗಾವಲೇ ಇತ್ತು 2003-4 ತುತ್ತೆ त्यापर्यंत रोवले त्यापर्यंत आता मक्त्यान त्या रैत्यांत अनुकूल असं मक्त्यान स्टार्ट केलं. ओके आता तुम्हासत मी तारवत आणि एक प्रश्न आहे आता गाय वासरू असतानंतर ते कोंबो एक काढून सोडतात हा लाभ आहे आणि नष्ट आहे. त्या लाभ किती म्हटल्यार एक आम्ही आता दुवान तेव्हा जातो शिंगाटल्यानंतर धर्मास पेट नाहीतर एक गोरवा लागी बांधताना शिंगडून घेतात त्या एक पेटत गोरवांस मिगे पोसायन होता हुशारनातल्या गोरवांस त्यापर्यंत कसाला म्हटल्यार मेन कसाला आम्ही फूड घातला तेंतू असलं मेन शिंगासत दावेते म्हणून सांगतात मेन पोषकांश असेल शिंगास जाता म्हणून सांगतात त्याच दल्ल्यान माहिती तोरला गोरवांत पुरा हे ब्रीड आते शिंग पेट होतात त्या एक पावडर घालून ते हाडवून धरल्यार ते पेटता त्यापर्यंत येत ते बेळवणिगे होईत नाही. ओके ओके तद्वा तिने कसं फूड घेतात आहार घेतात त्या आरोग्यास मात्र येतं म्हणून. ओके नाहीतर त्या शिंगास मस्त घेता की ते तसं धरल्यान त्यास काढतात. ओके लाईक माहिती आज राष्ट्रीय दुधाच्या दिसाते एक प्रयुक्त तुम्ही तिघं स्टुडिओस येऊन तुमचे ज्ञान तुमचे अनुभव आमचे लगेच ते वांटून घेतले जातं आमचे लोकांचो मस्त उपकार झाला असा तुम्हा सगळ्यांचो मी धन्यवाद देत असा आणि देव बरं करून म्हणून मागवीत असा. आज राष्ट्रीय दुधाचे दिवस आचरणे करून आमचे एक काय ते अनुभव असा त्याचे एक वांटून देवे एक अवकाश दिले विश्व कोंकणी केंद्राचे आडಳಿತ मंडळी आणि सिब्बंदी वर्गाचे सो मिगे या प्रतिबिंब ಬಳಗचे सो आम्ही मस्त थँक्स सांगित असा. ओके धन्यवाद. आमचे हा कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांचो धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित लोका समस्ता सुखिनो भवंतु.